तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भुताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. अनुभव पहिला. मी एका गावात राहतो आणि सध्या बांधकाम क्षेत्रात काम करतो. माझं कामच असं असल्यामुळे माझं आजूबाजूच्या बऱ्याच गावात फिरणं होतं. एकदा मला एका माणसाकडे घराचा एक प्रोजेक्ट म्हणजेच त्याची ब्ल्यूप्रिंट दाखवायला जायचं होतं. म्हणून मग मी माझ्या एका मित्रासोबत दुपारच्या वेळेस 4 चाकीने त्याच्याकडे जायला निघालो. मुख्य रस्त्यावरून जात असताना मला डावीकडे एक शॉर्टकट रस्ता दिसला. आश्चर्य होतं. मी इतके दिवस तिथून जात होतो, पण हा शॉर्टकट मला त्याआधी कधीच दिसला नव्हता. शॉर्टकट रस्ता म्हटल्यावर मी मुख्य रस्त्यावरून गाडी त्या कच्च्या रस्त्यावर वळवली आणि त्याच रस्त्याने पुढे पुढे जाऊ लागलो. तो रस्ता जास्त रुंद नव्हता. एका वेळी एक 4 चाकी आणि कडेने एखादी बाईक जाईल एवढाच रस्ता होता. दुसरी 4 चाकी आलीच तर त्यासाठी रस्ता उतरून जेमतेम जागा बनवावी लागणार होती. तो कच्चा रस्ता दोन्ही बाजूंनी झाडांनी घेरला होता. सुदैवाने त्या रस्त्यावर अजूनपर्यंत तरी आमचीच गाडी चालली होती. कच्चा रस्ता असल्याने मी गाडी हळू चालवत होतो. माझी नजर रस्त्याच्या उजवीकडे गेली. आमच्या गाडीपासून काहीच अंतर दूर एक रानडुक्कर उभा होता. सहसा ते असे माणसांसमोर येत नाही, पण हा काहीसा वेगळा आणि मोठा दिसत होता. आमची गाडी पुढे जाईपर्यंत तो आमच्याकडे एकटक पाहत होता. जणू त्यालाही आश्चर्य वाटलं असावं की हे नेमके जाते तरी कुठे. ते जंगल होतं, पण तरीही तिथे एक वेगळीच शांतता जाणवत होती. बराच वेळ झाला. रस्ता काही संपण्याचं नावच घेत नव्हता. याशिवाय रस्त्यावरून कोणतं वाहनही येत नव्हतं. काय रे, आपण बरोबर तर जात आहोत ना? मी माझ्या मित्राला विचारलं. तोही आ करून बाहेर फक्त पाहत बसला होता. माहिती असायला तोही या रस्त्यावर नवीनच होता. जवळपास 1 तास झाला असेल आम्ही त्या रस्त्याने पुढे पुढे जातच राहिलो. आता मात्र मला काहीतरी विचित्र वाटू लागलं. हा खरंच एक शॉर्टकट रस्ता आहे की आपल्याला कुठे दुसरीकडेच घेऊन जात आहे? शेवटी घाबरून मी एके ठिकाणी माझी गाडी थांबवली. तिथे गाडी वळवण्यासाठी थोडी जागा दिसत होती, म्हणून मी माझी गाडी वळवून ती उलट्या दिशेने आणू लागलो. गाडी वळवत असताना मला तसाच एक रानडुक्कर रस्त्याच्या दुसऱ्या कडेला उभा दिसला. तोही तसाच एकटक माझ्याकडेच पाहत होता. असं म्हणतात, जागेचा राखणदार हा साप, ससा, बकरी किंवा रानडुक्कर अशा वेगवेगळ्या प्राण्यांच्या रूपातही असू शकतो. गाडी वळवून मी पुन्हा उलट्या दिशेने परत मुख्य रस्त्याकडे चाललो होतो. मुख्य रस्ता येईपर्यंत आमच्या जीवात जीव येणार नव्हता. आम्ही दोघेही घाबरलो होतो. कधी एकदा हा जंगलाचा कच्चा रस्ता संपतोय आणि आम्ही कधी एकदा मुख्य रस्त्यावर येतोय असं आमचं झालं होतं. बऱ्याच वेळानंतर आम्हाला मुख्य रस्ता दिसला आणि आम्ही सुटकेचा निश्वास सोडला. यानंतरही मी मुख्य रस्त्यावरून जात असताना मला तो मार्ग अनेकदा दिसला, पण मी मुद्दामून कधीच त्या मार्गाने गाडी नेली नाही. या घटनेला काही दिवस उलटून गेले होते. मी एकदा मनाशी पक्क केलं, काहीही झालं तरी त्या रस्त्याबद्दल जाणून घ्यायलाच हवं. माझा एक लांबचा मामा आहे जो पोलिसात हवालदार म्हणून कामाला आहे. त्यांना मी त्या रस्त्याबद्दल विचारलं तर ते म्हणाले, हो, तो तर एक शॉर्टकट आहे. मी त्यांना घडला सगळा किस्सा सांगितला आणि त्यांना माझ्यासोबत त्या रस्त्याने येण्याची विनंतीही केली. दुसऱ्याच दिवशी मी माझ्या त्या दिवशी सोबत असलेल्या मित्रासोबत पुन्हा त्या शॉर्टकटवर येऊन पोहोचलो. पण यावेळी आमच्यासोबत आमच्या गाडीमध्ये माझा मामा आणि अजून एक आमचा मित्र होता. मी गाडी मुख्य रस्त्यावरून शॉर्टकटवर आणली आणि त्या कच्च्या रस्त्याने पुढे जाऊ लागलो. आश्चर्याची गोष्ट म्हणजे 20 ते 25 मिनिटांतच आम्ही रस्त्याच्या दुसऱ्या टोकाला पोहोचलो होतो. हा किस्सा खरंच आमच्यासोबत घडला होता. त्या रस्त्याने जवळपास 1 तास गाडी चालवूनही जिथे आम्हाला त्या रस्त्याचा शेवट सापडत नव्हता
तिथेच त्या दिवशी मात्र 20 मिनिटांतच आम्ही रस्त्याच्या दुसऱ्या टोकाला पोहोचलो होतो. यावर मामा सांगू लागले, आपल्या परिसरात अशा काही जागा असतात जिथे एकट्या दुकट्याने जाणं हे योग्य मानलं जात नाही, कारण अशाच ठिकाणी आपल्याला अमानवी शक्ती त्यांच्या असण्याची जाणीव करून देत असतात. अनुभव दुसरा. असंच एकदा सलग 4 सुट्ट्या लागून आल्या होत्या. बरेच दिवस कुठे बाहेर गेलो नव्हतो, म्हणून मग मी माझ्या नवऱ्यापुढे हट्ट केला, यावेळी आपण शहराबाहेर कुठेतरी फिरायला जाऊया म्हणून. आम्ही ठरल्याप्रमाणे कोकणात एखाद्या समुद्र किनाऱ्यावर जायचा प्लॅन केला. कामावरूनच माझा नवरा मला पिकअप करायला घरी आला आणि मग तिथूनच आम्ही या 4 दिवसांची सुट्टी एन्जॉय करायला सुरुवात केली. गाडीत मस्तपैकी मोठमोठ्याने गाणी वाजत होती. त्या गाण्याच्या तालात आम्हीही मोठमोठ्याने गात सुटलो होतो. तसं तर आम्ही दोघेही खूप बेसूरच गातो म्हणा, पण गाडीत आम्हाला कोण अडवणार होतं. रोजचं बंद खोलीतील आयुष्य सोडून आम्ही मोकळ्या वातावरणात आलो होतो. तेव्हा नकळत माझ्या मनात विचार आला, बंद पिंजऱ्यातील पक्ष्यांना कसं वाटत असेल याचा. रात्री उशिरा आम्ही जेवायला एका हॉटेलमध्ये थांबलो होतो, पण थोड्याच वेळात तिथून आम्ही पुन्हा गाडीत बसलो. यावेळी स्टेअरिंग व्हीलचा ताबा माझ्या नवऱ्याने मुद्दामून माझ्याकडे दिला होता. मी पहिल्यांदा गाडी चालवत होते. हॉटेलसमोर खूप मोकळा भाग होता. तो गावी जायचा सीझन नसल्याने तिथे लक्झरी बसेसही खूप कमीच दिसत होत्या, त्यामुळे तिथेही आम्ही धमाल केली. हसत खिदळत रात्रीच्या शांत वातावरणात मी तिथल्या तिथे थोडीफार गाडीही चालवायला शिकले. पण खरं सांगते, इतकी धमाल मी याआधी कधीच केली नव्हती. पण ही तर आमच्या ट्रिपची एक केवळ सुरुवात होती. अर्धा एक तास तिथेच घालवल्यानंतर माझा नवरा पुन्हा एकदा ड्रायव्हिंग सीटवर बसला आणि आमचा डोंगर घाटातील प्रवास पुन्हा एकदा सुरू झाला. दिवसभर हसत खिदळत असलेलो आम्ही आता एकदम शांत बसलो होतो. एकीकडे दगदग धावपळीत जगणारं शहर आणि त्यापासून काहीच अंतरावर असलेला हा जंगल सदृश्य शांत परिसर. दोघांमध्येही जमीन आसमानाचा फरक होता. सगळं काही सुरळीत चाललं आहे असं वाटत असतानाच आमची गाडी अचानक एका डोंगराळ भागात थांबली. नवरा सांगू लागला, गाडी ओव्हरहीट झाली आहे. मी मात्र ठरवलं होतं घरातून बाहेर पडलेल्या प्रत्येक क्षणांचा आनंद घ्यायचा. मी गाडी बाहेर आले. दोन्ही हात मोकळे सोडून अंगावर गार वारा घेऊ लागले. समोरच डोंगराळ भाग होता. मी स्वतः भोवती 1-2 गिरक्या घेतल्या असतील. तोच मला समोर एक विचित्र आकृती दिसली. 5.5-6 फुटाची ती आकृती माणसासारखीच दिसत होती, पण त्याच्या अंगावर कसलंही कापड नव्हतं. त्याऐवजी तिचं संपूर्ण शरीर हे काळ्या केसांनी भरलं होतं. त्याने त्याच्या भयानक डोळ्यांनी एकदा माझ्याकडे वळून पाहिलं. त्याचे डोळे अंधारात एखाद्या बल्बसारखे पेटत होते. त्याला पाहून माझे हातपायच गार पडले. ते जे कोणी होतं ते पटकन डोंगरावर उडी मारून सळसळत वर चढून गेलं. मी माझ्या नवऱ्याला हाक मारली, पण तोपर्यंत ते कुठे गायब झालं होतं. आजही अनेक गावांमध्ये अशाच प्रकारच्या पिशाच्यांच्या वावरांबद्दल सांगितलं जातं. रात्री डोंगराळ भागात जंगलांमध्ये अशा पिशाच्यांचा वावर असतो जे केवळ रक्त पितात. आता हे कितपत खरं ते मलाही माहीत नाही, पण जे मला दिसलं, जे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं, ते नेमकं काय होतं? एक प्रकारचं पिशाच्य की दुसरं काही? तो एक भास होता. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुलबुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.